बघा आता आंबे धराक लागलेले होत टाका काढला आणि आंबे काढूक पण एक माणूस वर गेलेलो हा, तो दिसत नसणार वर अजाम. तर आज ही आंबे म्हणजे कैरीची रेसिपी हा. पंकज भाऊजी चढले झाडावर, कॅच घेता खाली पूनमताई. वाह काय कॅच पकडल्या ना. एक बस झालो एवढं. हो काय का एवढं डाग खराब झालेले आहेत म्हणून तो काढूच होतो. पण एकच काढलं. हा बस झालो. बस झालं जास्त लागणार आहे. आंबट ढवणी करूच आहे. दाखव असं असं करून असं दाखव. हा कशाला रे हे तू फोटो काढता का तिरड जाईल तिथे. बघतोय उजेड खय चांगलं येतं. उजेड खय चांगलं येतं. तू मारकुटे बैलारको बघतं म्हणून हा का पेचा. हे नाही तोपर्यंत आंबो काढून घेतला म्हणजे तो आंबो चांगला नाही काढला म्हणजे डाग पडतात ना तो आंबो काढला. आणि हे कामावर नेले नाही ते येतील आता. त्याच्या अगोदर आम्ही चटणी म्हणून मोकळी होता. म्हणजे आजच्या रेसिपीचं नाव काय या? हा आंब्याची चटणी हा भारी लागते त्याच्यामुळे चला. तर मित्रांनो आता एक रेसिपी आमची करून शूट करून झालेली आहे. ती तुमका त्या चॅनलवर मिळात. ती आता कधी जाईल ती माहीत नाही. गेलेली असतात पण बहुतेक ह्या व्हिडिओच्या आधीच ती गेलेली असतात. ती कसली ती बघा तुम्ही. आणि आता मी पुढची रेसिपी करून चालला. त्यासाठी काय काय साधन सामुग्री लागता ती आणूक चालला. पुण्या काहीतरी नेता आमका. काय गो आता काय काय काढूक काय चाललं पण. त्यांका दाखवूसाठी फक्त माका रेसिपी करूची आहे. पण ती ओव्याची पानं आहेत लहान. ही ओव्याचं झाड आहे या. हे ओव्याचं झाड आहे. केली भजी ना मी. नाही तर माझी पानांचं काय करणार आहो? तुला भजी करून दाखवते. वा ओव्याची पानाची भजी. ओके म्हणजे आजच्या रेसिपीचं नाव ओव्याची पानाची भजी. पाना पण जामच बारीक होती. तशीच होता आमच्याच सारखे. आम्ही कशी आहे एवढीशी तशी पानं तेवढीशी आहेत. एकच झाडा. अरे झाड काढली ना त्या दिवशी. एकच भजी दाखवणार आहे. नाही नाही ह्याच्यात मी रिमिक्स भजी सगळ्या. पण कसले अजून? भोपळी मिरचीची दाखवणार. भोपळी मिरचीची भजी करतात. भोपळी मिरचीची भजी करतात. मला माहित नाही तू कसलं भोपळी मिरची भरतात पण भरचे वाटप घालून म्हणजे भरली वांगी कशी भरतात तशी ती वाटप घालून भरतात. पाना बघूया कशी असतात ती. ही बघ मी त्यांका दाखवूसाठी म्हणून ही पाना म्हणजे खास आमच्यासाठी करत असतो. हां ओके ओके बस झाली एवढी ना. बस झाली. कुठे पाहिजे. माका तर खाऊचे. तुम्ही काय रोज खातास. चल चला आपल्या मालवणी रायतावर ही दुसरी रेसिपी देता ओव्याच्या पानांची भजी. तर ती पण जाऊन बघा. आज सगळी रेसिपी शूट करूचे कारण की त्या चॅनलवर कायच जायत नाही. आता वेळ म्हटल्यावर आता करून घेऊया. आता काय काढतं? काय पानं काढते. कसली? आता ही पानं काढते पाल्याची. पाल्याची म्हणजे लाल माठ. लाल माठ. ते का मुंबईत काय खायचो माठ म्हणतात तर लाल माठ. हां मग ती पण काढते. त्याची पण भजी करतात. हां मोठी गावा खाई रे. मोठी मस्त होती ती छोटी छोटी आहेत पण हे लाल माठ आता जून झालं म्हणजे. हा पण भाजी काढलंय मी आता त्यांना येत राहतले असे हे असं असतं. मग एका आता एका हे बघ हे आता येत भरपूर अशी झालेली पण मी पानं अशी काढलंय भाजी केलंय एकदा त्याच्यामुळे ती तशी मोठी नाही. छोट्या जागेत बरीच शेती केली असतो. मापना गवी तेवढी बस झाली. टोमॅटो लागले तरी होय. हे बघा 5 किलो काय 10 किलो मिळती. टोमॅटो पण धरलेले आहेत. चला तर मित्रांनो बघूया ओव्याच्या पानांची भजी आणि कसली कसली पानं काढल्यानं ती माका पण माहीत नाही. लाल माठ हां लाल माठची भाजी असतात त्याची पण पानं काढल्यानं. तर चला आता तर मित्रांनो अशा प्रकारे मालवणी रायताच्या रेसिपीचा शूट चालू आहे. हे बघा भजी चालू आहेत आणि मध्येच आपल्या पुष्पाची एंट्री झालेली आहे. लाईटीत कधीपासून तुका हा लाईटीत असं लाईट दिसन दे चेहऱ्यावर. अगो असं ह्यासाठी बघा दिसन दे लोकांका. खंय गेलं खंय पण तू फिरक हाक बीक मारूची पद्धतच नाही तुझ्याकडे. खंय गायब होतंस काय कळत नाही. जेव्हा तुझं काम असतं तेव्हाच येतच फक्त नाही तर नाही. बघा तुमका हे वाटतं असा पण डॅम्बिस एक नंबर आहे. मगाशी होतं बघा आवाज दिल्यान काय गायब खंय झालं तेव्हापासून ता सांग. खंय वरती कलमात हां मग वांडर बिंडर होत थंय काजीत
नाही आता आता काजीत जायत नाही तू का नंतर ते अजून टाईम आहे का एवढ्यात काजीतली ड्युटी तुझी असतं ते टाईम आहे मित्रांनो चॅनल का ज्यांनी सबस्क्राईब नाही केला ते खास ह्याच्यासाठी सबस्क्राईब करा आमचे काजीतले व्हिडिओ येतील पुष्पाची ड्युटी चालू होणार आहे काजीतली सगळी वांडर वाट बघतात ना तुझी म्हणून वांडरांसाठी बाकी काय नाही वांडर येतात तुकाच बघून येत असतील मध्ये मग काय म्हणता आणि बोल काय काय बोलणार बोलण्या हरकत नाही काय तो 12चा पाडो व्हायरल झालो होता 5 लाख लोकांनी व्हिडिओ बघितला नाही काय म्हणतं पुष्पन एकदम ह्याच अतिरेकचपणा केला डायरेक्ट तोंडच बंद करून टाकला येता मन बरे 24 36 44 12 60 12 72 84 12 96 अष्टसे 12 नाही विचार ओ माय गॉड आईला 12चा पाडो इलो तू मला कमीच आवडतं की खतरनाक दोन पाठ हा नंदन कमी शिकवते हा काय माका ड वाटलं तू मी डन आहे काही बारकी पोराची काय विचारतात का तुझ्या आवशी बाबता विचारणार आहे 12चं पाडू विचारणार आणि मॅडम का तुझं नाव सांगणार माका पाडे विचारित असते दात काय गेलो तुझं एक तो कधी पडलं सामान तर मित्रांनो हे 2 झालेले आहेत आता एक भोपळी मिरचीची भजी आणि ओव्याच्या पानांची भजी आणि आता ही दुसरी लाल माठच्या पानांची भजी मेथीच्या पानांची करतात कसली मेथीच्या नाही मेथीच्या पानाची भजी करतात कापून करतात ना काहीतरी कसली करतो अजून अरे सगळे प्रकार आहेत करावे तितके थोडे आहेत मग तू आज थोडेच केलेस मी थोडेच केले जे उपलब्ध आहे त्याच्यातच करायचं हा या पुष्पक शोधतात तर अशा प्रकारे आपल्या तिन्ही पण भजी झाल्यात आणि आता मी थोड्या मिरच्या पण घेतल्यात माझ्यासाठी मिरच्यांशिवाय मजा येत नाही तर मित्रांनो आता 1 वाजला आहे आणि आम्ही 2 रेसिपी शूट करून झाल्यात आता तिसरी रेसिपी बघा एकच कपडे पण तेच आहेत काय फरक नाही आहे वेगळेपणा ठेवलाच नाही कारण की वेळच नाही पटापट आम्हाला रेसिपी शूट करायचं आहे तर आताची रेसिपी वेगळी आहे हे बघा आता आंबे धराक लागलेले होत आणि आंबे काढूक पण एक माणूस वर गेलेलो हा तो दिसत नसणार वर अजाम तर आज ही आंबे म्हणजे कैरीची रेसिपी आहे ती आपल्या चॅनलवर तुमका मिळत अपलोड झालेली असतात तर नाही तर येत लवकरच पंकज भाऊजी चढले झाडावर कॅच घेता खाली पूनमताई वाह काय कॅच पकडलं ना एक बस झालो एवढं हो काय करतो एवढं डाग खराब झालेले आहेत म्हणून तो काढूच होतो पण एकच काढलं हा बस झालो बस झालं जास्त लागणार याच्या आंबट ढवणी करूचा आहे हे पण उरात याचे दाखव हई असो तही राहू हे का देठ मोडला त्याचा मग खुळाच खुळा म्हणजे अतिशान आहे काय दाखव असो करून असं दाखव हा कशाला रे हे तू फोटो काढता का तिरड जाईल तिथे बघतोय उजेड खरी चांगलं येतं खै चांगलं येतं मारकुटे बैलारको बघतं म्हणून हा का पेचा तर आम्ही आंब्याची चटणी काढला हे नाही तोपर्यंत आंबो काढून घेतला म्हणजे तो आंबो चांगला नाही काढला म्हणजे डाग पडतात ना तो आंबो काढला नाही तर काय ते कलमाचं झाड आहे कलमाचा झाडा पण हे काढत्या दिवशी पण आम्ही केला पण हे आमका सान्याने खराब दिसलो तरच काढायचो पण आता भावाजी स्वतः चढल्यात डाग आहे का म्हणून काढलेलो होतो तुमका रेसिपी दाखवण्यासाठी काढलेलो होतो रेसिपी दाखवणे आणि हे कामावर सुनीले नाही ते येतील आता त्याच्या अगोदर आम्ही चटणी म्हणून मोकळी होता तर तुमका चटणी दाखवूसाठी स्पेशल म्हणजे आजच्या रेसिपीचं नाव काय हा आंब्याची चटणी हा भारी लागते त्याच्यामुळे चला चल व्हिडिओ बघितलेला तुझं नवीन तुझे व्हिडिओ येतात बघत नाही तू काम करताना दिसा गोया नाही तर पुन्हा पुष्पात दिसता काम करताना पुणग्या मरता म्हणजे बघ तो बघ इकडे चटणी वाटते पूनमताई आणि पुष्पाताई इथे वाट बघते कधी चटणी तयार होते आणि कधी मला खायला मिळते हो की नाही तुका फक्त तेवढाच कामा की काय खावचंच कामा म्हणून तुका खास दाखवसाठी आणलंय
की नंतर लोक विचारतात पुष्पाताई कुठे आहे, पुष्पाताई काही करते की नाही, करते की नाही, हो की नाही, करते काय करते पण जेवण. कुठे दिसत नाही ते. मग कधीतरी दाखव लोकांका काय बनवते, एक तरी रेसिपी दाखव तुझ्या हातची. काय हो, अगं हो की ना. दाखवलेली मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी काय कोणाक येत नाही की नवीन रेसिपी दाखवायचं. तोंड तुझं चालतं, हात पण चालताना दाखव. कळलं? पण चलतात का दिसत नाही पण ते दाखवतं. आता नाही, मग घ्यावा तरी. मग हे केव्हा तरी चालत. चला तर मग हे केव्हा तरी त्याची रेसिपी आहेत. मग हे तेव्हा केव्हा तरी आपण शूट करूया. चला आता आपल्या चटणीचा काय झाला तर बघूया. इथे घसा दुखतोय जरा. हां, हे बघा आंब्याच्या झाडाखालीच आम्ही उभे आहोत. बघा वर आंब्याचं झाड आहे, तिथे आंबे लागले आहेत. आता कॅमेऱ्यात दिसणार नाहीत त्याच्यातली. मोठ्याने बोल. हां, तर हे बघ, मोठ्याने बोल गो. अरे हे काय आंब्याची चटणी. हा, पुढे? त्यात झाडाची कैरी काढली. हम्म. तर तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता ही आता खाणार जेवताना. तर मित्रांनो, आजचं आपलं दुपारचं जेवण आता पूनम ताईकडेच आहे, कारण की आज आमच्या रेसिपीचे शूट झाले आहेत. ते सगळे रेसिपी आता टेस्ट करायचे आहेत. तर आज आम्ही काय काय बनवलं ते आता एकदम तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या 3-4 प्रकारच्या भाज्या आहेत. ही कैरीची चटणी आहे, आणि सोलकढी आहे. ही वेगळी आहे, ही फोडणीची आहे, आणि ही दुसरी दाखवतो. हां, आणि ही आपली रेग्युलर आपण जी सोलकढी हॉटेलमध्ये मिळते ती. असे आम्ही सगळे पदार्थ बनवले आहेत, म्हणून आज जेवायला इथेच थांबलो आहे. तर जेवायला या सगळ्यांनी. पुष्पाताई थेट येऊन ताटावर बसले आहेत, आणि आता ते टेस्ट करून आम्हाला सांगणार आहेत कसं काय झालं आहे, तुमचं सगळं बरोबर आहे की चुकीचं आहे. हा पुष्पाताई, कसा काय तर बघ, मीठ लागला की नाही बरोबर काय तसा. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. पूनमताई बाय बाय. बाय बाय. पुष्पाताई बघूया बाय बाय करता का. जेव पण बोलवत नाही, जेवणात मग ना. हो बाय बाय. तू ते काय खाला मांजरा. मांजूर पण इला आता. पुष्पाताई काय तुमका बाय करणार नाही, तो पण आपण बाय बाय पुढच्या भागात भेटूया.